असोसिएट स्पॉन्सर अल्ट्राटेक सिमेंट. आपल्या सोबत आहेत भाजपचे आमदार प्रवीण दटकेजी. प्रवीण भाऊ, देवेंद्र फडणवीस जी आज नागपुरात येत आहे आणि अशी माहिती आहे की सगळे कार्यकर्ते त्यांना भेटायला विमानतळावर जाणार आहे, त्यांना विनंती करणार आहे, काय सांगणार? नाही, आज माननीय देवेंजी नागपूरला येत आहेत, काही तासांकरताच येत आहेत. आणि आज हिंदू साम्राज्य दिवस आहे. आज हिंदूंचा पहिला राजा माझ्या मला जो काही इतिहास माहिती आहे त्यातल्या तर शेवटच्या शतकामध्ये जो राजा झाला असे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज हिंदू साम्राज्य दिवस म्हणून आहे. शंकरनगरला एक बगीचा आहे, त्या बगीचात महाराजांचा एक मोठा सिंहासनाधीश्वर पुतळा आहे, तिथे माल्यार्पण करायला ते येणार. कार्यकर्ते त्यांना भेटायला जाणार आहे विमानतळ, तिथे विनंती करणार आहे. काल जी काही प्रेस झाली त्यानंतर कार्यकर्त्यांना त्यांना भेटायचंच आहे. काही लोक विमानतळ जाणार आहेत, काही लोक तिथे येतील. कार्यकर्ते भेटतील ना, कारण नेता येतो आहे. कालचे प्रेस कॉन्फरन्स त्यांनी ऐकली आहे, वाचली आहे, बघितली आहे, त्यामुळे त्या दृष्टीने कार्यकर्ते भेटतील. कार्यकर्ते विनंती पण करणार आहे की तुम्ही तुमचा निर्णय घेतला. हां शुक्लाजी, भिजवाना सिर्फ अल्ट्राटेक मान गया बेटा, पर अल्ट्राटेक ही क्यों? आप ही ने तो कहा था कि घर जिंदगी में सिर्फ एक ही बार बनता है. घर एक, मौका एक, इसलिए सीमेंट भी देश का नंबर एक. अल्ट्राटेक, इंडियाज नंबर वन सीमेंट. मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याचा तू मागे घ्यावा म्हणून? नाही, विनंती तर करतीलच, कारण आपल्या ज्या नेत्यांनी म्हणजे पार्टी एकेकाळी कुठे होती आणि आज कुठे आहे महाराष्ट्रात, त्यामुळे पण त्याचं म्हणजे मी तर म्हणजे हा अभिनंदन शब्द उचित नाही, पण तरी मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी ती धमक दाखवली. भल्यांनी आजपर्यंत नाही दाखवली, ती देवेंजीने दाखवली की बा ठीक आहे, 9 सीट आल्या आहेत, 24 आम्ही 9 आलो भाजप, त्यामुळे जी काही आमची पिछेहाट झाली आहे त्याला मी नेतृत्व केल्यामुळे मी जबाबदार असल्यामुळे मी राजीनामा देतो की आम्ही उपमुख्यमंत्र्याच्या पदावरून खाली होतो असं सांगण्याची धमक तयार आहे, मला त्याचा गर्व आहे. पण त्याच वेळेला संघटना आणि सत्ता या दोन्ही याच्यामध्ये देवेंजीनी राहावं. सत्तेतलं तर त्याच्या सत्तेचे जे दुवा आहेत त्यामुळे सगळ्या सर्व समावेशकते सत्ता त्यांनी चालवली आहे, त्यामुळे त्यांची तिथे गरज आहे. काल मुख्यमंत्र्यांनी पण हे सांगितलं आहे. आणि संघटनेला पण सोबत घेऊन एक रस्त्यावरचा राजकीय भीषण संघर्ष करून आणि काही भाजपला याची काही सवय नाही तर काय असं काहीच नाही. याच्या आधी अनेक वेळा पराजय झाले आहेत, त्या पराजयातनं आम्ही समोर आलो आहे. छोट्या छोट्या लोकांना जोडत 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 मोठं काम केलं आहे आणि आज विधानसभेत नंबर एकचा पक्ष आहे. त्यामुळे पुढच्या वेळेला म्हणजे येणाऱ्या विधानसभेत परत NDA 200 सीटा कशा येतील याचं नीट प्लॅनिंग करून देवेंजींच्या नेतृत्वात म्हणजे मुख्यमंत्र्या नेतृत्वात निरीक्षण लढू आम्ही. पण NDA देवेंजींच्या याच्यात राहून एक मोठा विजय, एक उत्तम संघर्ष करून, एक भीषण राजकीय संघर्ष करून देवेंजींच्याच नेतृत्वात तो येऊ शकतो असा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. म्हणूनच आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. सगळे आमदार विनंती करणार असल्याची माहिती आहे की त्यांनी आपला निर्णय मागे घ्यावा? विदर्भातले आमदार करणार का नाही करणार मला माहिती नाही, पण नागपुरातला भाजपचा प्रत्येक माझ्यासारखा सामान्यातला सामान्य कार्यकर्ता, आमचा बूथ प्रमुख, शक्तिकेंद्र प्रमुख, आमचे सर्व आमदार, आमचे नेतेमंडळी हे पण त्यांना करतील. आणि मला विश्वास आहे नितीनजी पण त्यांच्याशी बोलतील असं मला वाटतं. दिल्ली दौरा आहे नागपूरवरनं, मी आता बाप तुमच्याच चॅनलवर बघितला की बा ते नागपूरहून दिलं जाणार आहे, काय पहिले दिलं जाणार असं ऐकतो आहे मी, पण मला असं वाटतं ते नागपूरहून दिलं जातं. शेवटचा प्रश्न, नितीनजी तुम्ही म्हटलं की नितीनजी देवेंजींना बोलून विनंती करणार, काय ते बोलतील असं मला वाटतं ना, कारण शेवटी त्या दोघांचं बॉन्ड आहे. त्यामुळे एक मोठ्या पालकाच्या भूमिकेत नितीनजी आहेत, त्यामुळे नितीनजी 100% देवेंजींशी बोलतील असं मला वाटतं. धन्यवाद. कॅमेरामॅन साई सह गजानन माटे, TVN9 मराठी, नागपूर. असोसिएट स्पॉन्सर अल्ट्राटेक सिमेंट. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.